आजपासून सलीम अली यांच्या आठवणीनिमित्त पक्षी सप्ताहाला सुरुवात झाली आहे। पक्षी सप्ताहानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन केल्याची माहिती उपवन संरक्षक धैर्यशील पाटील यांनी दिली आहे। 5 ते 12 नोव्हेंबर 2021 या कालावधीत हा सप्ताह होणार आहे। सप्ताहानिमित्त मारुती चित्तमपल्ली यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या। वन परिक्षेत्रातील सिद्धेश्वर वनविहार येथील भिंतींना विविध पशु आणि पक्ष्यांच्या छायाचित्रांना रंगवण्यात आलंय।